हे बघा इतकी सॉफ्ट आणि अशी मस्त ही वडी तयार होते, तुपाने भरलेली. नमस्कार, मी शेफ प्राजक्ता पै शापूरकर आणि आपल्या दिवाळी पर्वच्या या स्पेशल सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय ऑन डिमांड रेसिपी मैसूर पाक, घी मैसूर पाक, आपला मैसूरचा स्पेशल. अगदी सोपी रेसिपी आहे, 15 मिनिटात होऊ शकते, पण प्रमाण आणि टायमिंग परफेक्ट पाहिजे. ते चुकलं तर फसण्याची शक्यता आहे. म्हणून मी जेवढं प्रमाण दाखवते तेवढ्या प्रमाणात करून बघा. कसं करायचं चला बघूया. आता ही जी वाटी आहे हे प्रमाण लक्षात घ्या. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याच वाटीने बेसन, साखर आणि तूप आणि पाणी त्याच वाटीने मेजर करायचं. आता इथं 1 वाटी बेसन मी घेतलेलं आहे आणि ते आपण पहिला छान चाळून घेऊया. बेसन चाळून झालेलं आहे. आता आपल्याला हे तूप जे आहे ते छान वितळून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ करायचं, गरम करायचं नाही, तापवायचं, उकळायचं नाही आहे. फक्त आपल्याला हे जे तूप आहे ते छान करून वितळून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ करून घ्यायचं आहे. आता ह्याला प्रमाण काय, 1 वाटी बेसनला 2 वाटी तूप लागणार. घी मैसूर पाक करतोय त्यामुळे इतकं तूप पाहिजे. हे 2 वाटी तूप. आता आपण पातळ करून घेऊया. ही वाटी अशीच ठेवा. हे शुद्ध गाईचं तूप आहे. जर म्हशीच्या दुधाच्या तूप जर घेतलं तरी चालतं. ते थोडंसं पांढरटसर होतं, हे पिवळसर असतं, बस एवढाच फरक आहे. आता हे बघा, हे तूप जे आहे ते पूर्णपणे वितळलेलं आहे. हां, आता गॅस बंद करते. ज्या भांड्यात आपण तूप ठेवलं होतं त्याच भांड्यात आता आपल्याला हे बेसन जे आहे आपण जे चाळून घेतले ते काढते. तर तुपाची नासाडी नको. आणि आपण ज्या स्त्रिया आहोत ह्या अजिबात वेस्ट करत नाही. प्लस भांडी सुद्धा आपली कमीत कमी स्वयंपाकात वापरता आली पाहिजे. खूप जास्त फाफड पसारा करायचा नाही. ह्याच्यात अर्धा वाटी, जे 2 वाटी तूप घेतलेलं त्यातलं अर्धा वाटी तूप जे आहे ते आपण याच्यात घालून, म्हणजे बघा ह्या वाटीला लागलेलं तूप सुद्धा ऑटोमॅटिक वितळलं. आणि आता हे सगळं छान मिक्स करून ठेवायचं. लम्स होता कामा नयेत म्हणूनच आपण बेसन जे आहे ते चाळून घेतलेलं. आता इथं सुद्धा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे साईडला काढून ठेवूया. पुढची प्रोसेस सांगते. आता ज्या कढईत आपल्याला मैसूर पाक बनवायचा आहे त्याच्यातच आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. आता ही ती वाटी आहे ज्या वाटीनं आपण सगळं मेजरमेंट घेतलेलं. 1 वाटी बेसन, 2 वाटी तूप, 1.5 वाटी साखर आणि 1.25 वाटी पाणी. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ही जी साखर आहे, आता मजा काय होते ते पण सांगते तुम्हाला. बऱ्याचदा आपण अशी वाटी घेतो, तर ही वाटी घेतल्यानंतर जर तुम्ही हे काटापर्यंत घेतलं आणि अर्ध म्हटल्यावर जर इथं घेतलं तर हा निमुळता भाग होतो आणि त्याच्यामुळे हे अर्ध प्रमाण कमी होतं. तर काय करायचं, ह्या वाटीचं 70 to 75% म्हणजे अर्धी वाटी, हे लक्षात ठेवा. आता इथं हे बघा असं. हे जर अगदी एक्झॅक्ट अर्ध घेतलं ना तर ही बाजू लहान असल्यामुळं प्रॉब्लेम होतो. तर काय करायचं ह्याला, एक तर तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर सगळ्यात भारी त्या कपनी करा, उत्तम होईल. नाहीतर ह्या वाटीचा बऱ्याच सगळ्या स्त्रियांना घरात सवय असतं,
तर ते लक्षात ठेवून घ्या. हे नवशिक्यांसाठी ही टिप होती, सुगरणींसाठी नाही. आता इथं 1 आणि पाव पाणी. आणि आता हे मोठा फ्लेम करून आपल्याला छान ह्याचा 1 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता जी प्रोसेस चालू होईल इथं मात्र लक्ष हे ठेवायचं की ह्याला कंटिन्युअस स्टर केलं पाहिजे, सारखं हलवत राहायला पाहिजे, चुकून सुद्धा थांबवता कामा नये. आता हा पाक होईपर्यंत सुद्धा, कारण साखर जर कढई गरम असेल तर खाली चिकटण्याची शक्यता असते, म्हणून असा रेक्टँगल किंवा स्क्वेअर डब्बा घ्या आणि त्याला ना तुपाने पहिला ग्रीस करून घ्या. जे आपण तूप वितळवलेलं आहे त्याच्याने छान ग्रीस करून घ्या. म्हणजे आपला मैसूर पाक तसा चिकटायचा प्रश्न नाही, कारण तूप भरपूर असतं त्याच्यामध्ये. तरी चारी बाजूनी मैसूर पाक आहे ना, ह्याची कलाकृती कशी आहे तुम्हाला सांगते. की जेव्हा हा मैसूर पाक खूप मोठ्या प्रमाणात बनवला जातो, ट्रेमध्ये ओतला जातो गरम गरमच, तर वरून हीट आणि खालून हीट असल्यामुळे मधला जो मैसूर पाकचा लेअर असतो तो थोडासा कलर चेंज करतो, म्हणजे काळसर किंवा ब्राउनिश असा होतो. ते जेव्हा आपण छोट्या प्रमाणात करतो, जसं आता मी करणार आहे, तर त्याला तेवढा ब्राउनिश कलर येत नाही जसा आपण मिठाईच्या दुकानात आपल्याला मिळतो तसा. पण चव मात्र एक्झॅक्ट मिठाईच्या दुकानात कशी मिळते ना तशीच होते. ते कलरचं काय जो त्याच्यामध्ये ट्रिक आहे ती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. फक्त हाच घी मैसूर पाक नाही, तुम्ही जाळीचा मैसूर पाक पण बघा, त्याच्यात तूप किंवा डालडा जास्त प्रमाणात असल्यामुळं गरम झाल्यावर एकदम टेम्परेचर हाय असतं. साखरेचा पाक खूप हाय टेम्परेचरवर असतो, त्यामुळे वरून हीट आणि खालून हीट लागल्यामुळे मधला जो सेक्शन असतो तो थंड व्हायला वेळ लागतो आणि त्याची जी प्रोसेस असते शिजण्याची किंवा भाजण्याची ती चालूच असते आणि त्याच्यामुळं तो मधला लेअर जो असतो तो ब्राउनिश होतो. पण आपल्या इथं छोट्या प्रमाणात करतो ना तर तितका ब्राउनिश होत नाही. इथं बघा हा जो पाक आहे हा असा 1 तारी झालेला आहे. कसं कळणार तर गौरी त्यांनी सांगितल्यासारखं ही एक ट्रिक तुम्ही बघू शकता की पाक पडतो पण तो परत जातो. हे बघा, म्हणजे हा आपला पाक जो आहे तो झालाय. टोटल गॅस सिम करून ह्याच्यामध्ये हे जे आपण बेसन आणि तुपाचं मिश्रण केलेलं ते घालायचं. त्याला कंटिन्युअस स्टर करायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा की गॅस सिम पाहिजे, कारण पाक करताना आपण हाय फ्लेमवर ठेवलं होतं. ते पूर्ण मिश्रण काढून घेऊया आणि आता ह्याला नॉन स्टॉप असं मिक्स करायचं. अजिबात गॅस जो आहे तो मीडियम ते हाय फ्लेमवर ठेवा आणि कंटिन्युअस असं स्टर करत राहा. आणि काय करायचं, तूप जे आपलं आहे ते थोडं थोडं घालत राहायचं. हाय फ्लेमवर ठेवून हे सगळं एकत्र करून तूप ह्याच्यात असं झिरपत जातं. हे असं साईडनं सारखं हलवत राहायचं, अजिबात साईड चिकटायला द्यायचं नाही. आता बघा हे तूप परत ह्याच्यातलं सगळं संपलं की आणि थोडंसं तूप घालायचं. आता इथं बघा हे असं सगळं मिक्स होऊन येतं आणि फुगत जातं ते. परत थोडंसं तूप बघता की कसं हे असं फुगल्यासारखं झाले, म्हणजे एवढं छान ते मिक्स झालंय, होत आले. हे उरलेलं सगळं तूप पण ह्याच्यात घालून टाकू आणि हे मिक्स करत राहू. आता हे एकदा तूप ह्याच्यामध्ये मिक्स झालं, हे सगळं एकत्र झालं की आपला मैसूर पाक झाला असं समजायचं. ते समजायचं कसं प्रमाण ते तुम्हाला मी सांगते. पहिला हे सगळं मिक्स करून घ्या. तुम्हाला इथं बाजूनी बघायला मिळत असेल की हे कसं फुगत चाललंय. हे बघा, जाळीसारखं दिसते ना, आणि हा गोळा होत चाललाय, म्हणजे आपला मैसूर पाक जो आहे तो एकत्र येत चाललाय. हे बघा असा गोळा तयार होतो. हे बघा, म्हणजे आपला हा जो मैसूर पाक आहे तो रेडी झालेला आहे असं समजायला हरकत नाही. आणि आता आपण गॅस बंद करूया. आता हे ओतताना काय करायचं, पहिला अर्धा डबा भरायचा. हां, हळूवारपर्यंत हे असं सगळं त्याच्यामध्ये अगदी सावकाश
कारण ना कधी कधी काय होतं, हाय टेम्परेचरमुळं ते भस्कन वरती येतं. त्यामुळे आपली काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किती हीट आहे बघायचं. आता हे बंद केलं तरी कसं फुगून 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 वर येत चाललेलं आहे. आता इथं बघा कसा गोळा आपल्या आपण एकत्र होऊन पडायला लागला. आता एका चमच्याने काय करायचं, जरा ह्यातली हवा काढायची. हे बघा, ह्याला खाली सेटल करून घ्यायचं असं. नाही तर काय होईल, फुगलेला तयार होईल आपल्याला. तो नको आहे, हा असा प्लेन व्हायला पाहिजे. आपला घी मैसूर पाक आहे. ह्यातली हवा सगळी काढून याला छान हे बघा असं याला सेट करायचं. आता ह्याला असा दाब द्यायचा वरून, म्हणजे छान चपट तयार होतं. आणि आता ह्याला आपण थंड करायला ठेवून टाकू. कंप्लीट रूम टेम्परेचरला आल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडायच्या. छान तूप सुटलंय बघा. इथं बघा आपला मैसूर पाक जो आहे तो प्रॉपर रूम टेम्परेचरला आलेला आहे. आता ह्याला डिमोल्ड करायचं. काय करायचं, गॅस चालू करा आणि हलकंच गरम करून घ्या. म्हणजे काय होईल की तूप सुटेल आणि लगेच आपला हा मैसूर पाक डब्यातून वेगळा होईल. बस, गॅस बंद. आता चाकू घेऊन जे आहे ते वितळून आता ह्याच्या साईजची प्लेट घेऊया. बघा इतकी सॉफ्ट आणि अशी मस्त ही वडी तयार होते, तुपाने भरलेली घी मैसूर पाक. यम आहे, मेल्ट इन माउथ रेसिपी आहे. यंदा दिवाळीला हा घी मैसूर पाक आमचा कर्नाटक स्पेशल नक्की ट्राय करा. खूप इझी आहे. तुम्हाला सांगू का, मी टायमर लावला होता पाक करताना, तर जवळपास 15 ते 17 मिनटं लागतात एक्झॅक्ट पाक व्हायला. आणि 8 ते 9 मिनटं, जवळपास 10 मिनटं धरा परफेक्ट मैसूर पाक होण्यासाठी. म्हणजे जो आपण पाकात बेसन घातलं, नंतर तूप घालत गेलो, त्या सगळ्या प्रोसेसला जवळपास 8 ते 10 मिनटं लागतात. तर ही परफेक्ट टायमिंग सकट जर तुम्ही रेसिपी केली आणि परफेक्ट मेजरमेंटनी, तर तुमचा मैसूर पाकसुद्धा इतक्या छान अशा वड्या तयार होतील आणि तोंडात घालताच हा मैसूर पाक विरघळतो. ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे. यंदा दिवाळीला काहीतरी वेगळं स्पेशल बनवा बेसन लाडू सोडून. आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मास्टर रेसिपीज. हॅपी दिवाळी. नमस्कार, मी विष्णू मनोहर आणि तुमच्या आवडत्या उपवास उपहारगृहामध्ये तुम्ही नेहमी जात असता. वेगवेगळे उपवासाचे पदार्थ तुम्ही खात असता. पण आता उपवास उपहारगृहामध्ये एक भर पडली आहे. ती म्हणजे माझ्या आवडत्या रेसिपीज, मी डिझाईन केलेल्या रेसिपीजची एक नवीन लिस्ट तुम्हाला मिळेल आणि त्या तुम्ही चाखा. कदाचित असंही होऊ शकेल की कधीतरी मी तुमच्यासोबत असेल न्याहारी करायला. तर उपवास उपहारगृहाला नक्की भेट द्या.